या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्रावणी अगरबत्ती. नमस्कार, मी श्याम रसिकदास आपल्यासमोर घेऊन येत आहे गीत गोविंद, वार्ता गीतेची. कालच्या किंवा पहिलेच्या या 6 श्लोकांमध्ये आपण बघितलं दुर्योधन कसं हरतोय हे पहिलेच भाकीत ठरलेलं आहे. आज आपण बघतो दुर्योधन आणि काय काय म्हणतो, द्रोणाचार्यांकडे जाऊन तो आणि काय काय म्हणतोय. श्लोक क्रमांक 10 अध्याय 1 भगवद्गीता अर्जुन विषाद योग. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तोदमेतेषां बलं भीमाभिरक्षितं. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत. परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे. यू से स्वॉट अनालिसिस, येस, स्ट्रेंथ्स वीकनेसेस अनालिसिस करतायत. काय काय आहे. अपर्याप्तम तद अस्माकं बलम भीष्माभिरक्षितम. आपलं जे सैन्य आहे भीष्म आहेत त्याच्यासमोर उभे. पर्याप्तम तु इदमेतेषां बलम भीमाभिरक्षितम. सो भीमाद्वारा प्रोटेक्टेड जे पांडवांचं सैन्य आहे छोटस. पण आचार्यगण याच्यावर एक फार महत्त्वपूर्ण टिप्पणी देतात. कारण आपण बघितलं की कसं आत्तापर्यंतच्या श्लोकांमध्ये कौरवाज आर गोइंग टू बी वनक्विश्ड, इट्स ऑलमोस्ट क्लिअर. सो आचार्य से अपर्याप्तम तद अस्माकं बलम भीष्माभिरक्षितम. दिस अपर्याप्त is a very important verse. So Acharya say कि what does this mean? अपर्याप्त basically means कि अरे दुर्योधना, तुझ्याकडे कितीही सैन्य असलं ना तरीही ते तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी पर्याप्त नाही आहे, म्हणून ते अपर्याप्त आहे. नो मॅटर हाऊ मच एवर इन्फंट्री यू हॅव, नो मच हाऊ मच एवर बिग अन आर्मी यू हॅव, when Krishna is there in the side of dharma and Arjuna is there together with him, then whatever strength is there with you, it is going to be aparyapta to keep you alive, save you. Whereas paryaptam tu idametesham, whatever less also is there with Pandavas, it is enough for them to be alive. बघा काय म्हणतात ते आजकालचं एक हे निघालंय. तर आपण बघतो इकडे की both Duryodhana is also analyzing and the Vaishnava Acharyas also are analyzing later on from Duryodhana's point of view. दुर्योधन की तरफ से अपर्याप्तम, हमारे he says अपर्याप्तम means endless. Yes, we have endless army, you need not be fearful. Yes, endless army we have. And Duryodhana says Bhima's army is paryapta, it is just enough. And the same thing when Acharyas analyze, आपल्या वैष्णव आचार्यच यावेळी अनालाइज करतात. ते म्हणतात की अरे एवढं तुम्ही अत्याचार केलाय पांडवांवरती, आता तुमच्याकडे कितीही सैन्य असलं तरी तुमचं जिवंत राहणं अशक्य आहे. तुमच्या जीवनासाठी, तुमच्या जिवंत राहण्याच्या संरक्षणासाठी तुमचं हे सैन्य जे आहे, इट इज नॉट गोइंग टू बी इनफ, अपर्याप्त. And you might see from numerical point of view, Pandava's army is less. It is still enough for them to keep alive. Yes. So how perceptions differ.
चीज वही है, लेकिन उससे क्या कन्वे करना है या क्या सोच रखता है वो आदमी कितना महत्वपूर्ण है. दैट परसेप्शन्स डिफर फ्रॉम पर्सन टू पर्सन. आपण बघतो आपल्या जीवनामध्येही एव्हरीवन हॅज देअर ओन युनिक वे ऑफ फाइंडिंग सोल्युशन्स टू देअर प्रॉब्लेम्स अँड इट मे नॉट नेसेसरीली मॅच विथ माय सेट ऑफ सोल्युशन्स. येस, आपण भरपूर लोकांना इफ समवन इज इन ट्रबल वी ट्राय टू हेल्प, बट दॅट person who is in front, he is not able to take my viewpoint on a particular issue. So त्यामुळे whenever we are in personal interactions मध्ये do not attach too much weight to one's opinion. This is really very important. Majority of the differences that happen between people is because they give too much weightage to their opinion. जीवन फक्त आपल्या ओपिनियननी नाही चालत. ज्यावेळी समोरचा व्यक्ती आहे त्यावेळी हिज ओपिनियन और हर ओपिनियन ऑल्सो काउंट्स ॲज मच ॲज माय ओपिनियन. अँड ओपिनियन इज ऑलवेज बेस्ड ऑन परसेप्शन्स. येस, फॉर एक्झाम्पल, हे मी माझं बोट दाखवतोय तुम्हाला. तुम्हाला इकडे तुम्ही जर आता या बोटाची व्याख्या केली तर त्याच्यामध्ये नख असणारच नाही, कारण ते तुम्हाला दिसतच नाही. पण मी जर या बोटाची व्याख्या केली तर त्या व्याख्येमध्ये मी नख पण घालणार, कारण मला ते दिसतंय. तर बोट सेम आहे, पण तुमचं परसेप्शन वेगळं आहे, माझं परसेप्शन वेगळं आहे. सिमिलरली इन दिस वर्ल्ड वी ऑलवेज हॅव परसेप्शन्स. अँड वेन आता मी जर कोणाबरोबर भांडायला लागलो, इकडं नख आहेच आहे, इकडं नख आहेच आहे, तो म्हणतो अरे मला नख दिसतच नाही आहे. येस, पण बोट आहे. यू डिस्क्राईब द फिंगर लाईक दिस or you describe the finger like this, it is finger. No matter what, it is finger. So similarly, when we really disassociate my personal ego from my opinion, life becomes very easy. आणि इकडे आपण तेच बघतो. Duryodhan has his own opinion of what paryapta and aparyapta is. But Vaishnavacharyas have their own opinion what paryapta and aparyapta is. So हे सगळे आहेत. So this is all Duryodhan speaking to Drona. पण आतापर्यंत त्यांनी भीष्मांना ऍड्रेसच नाही केलं. So in next shloka we have he addressing Bhima. Ayaneshu cha sarveshu yatha bhagamavasthitaah bhishmameva virakshantu bhavantah sarva eva hi. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूह रचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. सो आता द्रोणाचार्यांनंतर ते भीष्माचं नाव घेतात आणि फक्त द्रोण आणि भीष्म, मग बाकी सगळ्यांना वाटणार अरे या दोघांनीच जर युद्ध करायचं आहे, मी इकडे कशाला आपला जीव द्यायसाठी आलोय, मी निघून जातो. नाही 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 नाही, ही टेक्स एव्हरीवन टुगेदर. हो, अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थिता. जे कोणी जिकडं कुठे उभे आहात, येस, भीष्म एव अभिरक्षन्तु. तुमची सर्वांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे भीष्मांचं रक्षण. मला येस येस येस, मला पण काहीतरी काम दिलंय. काय काम दिलंय? भीष्माचं रक्षण करणं. बट दिस इज ॲक्च्युली अ वे टू एंगेज एव्हरीवन. फॉर व्हॉट? अरे तुमचं मी नाव नाही घेतलं इकडे, प्लीज प्लीज प्लीज, असं नाही. एव्हरीवन टुगेदर, एव्हरीवन टुगेदर. अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थितः भीष्म एव अभिरक्षन्तु. सो द इंटरेस्टिंग पॉइंट इज, ज्यावेळी दुर्योधन, आपण बघतो कालच्या किंवा मागच्या श्लोकांमध्ये, दुर्योधनांनी ज्यावेळी नावं घ्यायला सुरुवात केली होती त्यावेळी त्यांनी काय नाव घेतलं होतं? भवान भीष्मश्च. न फ्रॉम प्रोटोकॉल पॉइंट ऑफ व्ह्यू
Bhishma's name should have been first. कारण Bhishma in age, in expertise, is far superior to Drona. Far superior to Drona. There is no match only. Plus, Bhishma is one of the Kauravas. Drona is not a Kaurava. Drona is not, he is a teacher, he is a Brahman. येस, पण तरी कारण ते द्रोणाचार्यांच्या समोर आहेत, द्रोणाचार्यांना जास्ती मान द्यायसाठी भवान मग भीष्मश्च. सो यू सी, दुर्योधना इज कम्प्लिटली पॉलिटिकली प्लेइंग दॅट गेम. दुर्योधना द्रोणाचार्यांना सांगतायत, सी आय एम विथ यू, यू आर माय फर्स्ट से गो टू पर्सन, प्लीज डोंट स्पेअर पांडवास. तुमचं हे मातृवत वात्सल्य, अरे हे धर्माच्या साईडनी आहे, ह्यांना मी कसं मारणार, हे सगळं नको येऊ दे मध्ये. यू आर व्हेरी इम्पॉर्टंट, यू आर द फर्स्ट पर्सन हू इज इम्पॉर्टंट टू मी. सो इन टेलिंग दिस द्रोणा दिस, he is making him feel that I am greater than the Sar Senapati of Kaurav army. कारण प्रोटोकॉल प्रमाणे it should have been Bhishma and then Bhavan. But in saying Bhavan and then Bhishmascha, आपण पहिले आणि नंतर भीष्म, he is trying to play that game of you are more important to me than my own commander in chief. That much you are important to me. So this is how we see Duryodhana is very expert in playing games. अयनेषु च सर्वेषु, सेम थिंग हॅपनिंग हिअर. आज पण आपण बघतो, अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थितः. जिकडे जिकडे जे कोण आहात, भीष्मम एव अभिरक्षन्तु. सो भीष्मांनाही कळलं पाहिजे की बाबा तुमचं नाव घेतलं, आणि सगळ्यांनाही कळलं पाहिजे बाबा तुम्ही सगळे इम्पॉर्टंट आहात माझ्यासाठी. असं नाही की तुम्ही कमी इम्पॉर्टंट आहात. भवन्तः सर्व एव हि. So he is trying to very diplomatically maneuver and make his place in the heart of Bhishma and Drona. He feels he should make that last impact because this is a decisive match. Abhi nahi to kabhi nahi. So he wants to play complete. आजकाल म्हणतात ना, प्यार और जंग में सब कुछ जायज है. तसं दुर्योधन इज लाइक दैट नाउ. जंग है, अभी सब कुछ जायज है. यू ब्रेक प्रोटोकॉल्स, यू डू वॉट एवर यू वॉन्ट, साम दाम दंड भेद, आई मस्ट व्हाट यू से रिमेन विक्टोरियस थ्रू आउट दिस बॅटल. उद्यापासून आपण बघू किंवा पुढच्या श्लोकापासून हे सगळं चिअरिंग अप मिळालं द्रोणाचार्यांना, भीष्मांना आणि बाकी सगळ्यांना. हाऊ डिड दे रिॲक्ट, दॅट फॉर्म्स आवर नेक्स्ट सेशन. आमच्या बरोबर रहा, हमारे साथ बने रहिए. श्याम रसिक दास, गीत गोविंद, वार्ता गीतेची. हरे कृष्ण. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्रावणी अगरबत्ती.